अजूनही तुम्ही आपले टेलिग्राम चॅनल जॉईन असेल केलं तर नक्की जॉईन करून घ्या। त्यामध्ये आपण सर्व मटेरियल आणि अपडेट्स देत असतो। तर ह्या व्हिडिओमध्ये आपण एंगेजमेंट इन्व्हिटेशन कार्ड ते सुद्धा इंग्लिशमध्ये कसं बनवायचं ते सुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये एकदम सोप्या पद्धतीत। तर त्यासाठी तुम्हाला काही मटेरियल आणि तुम्हाला फॉन्ट्स दिलेले आहेत, ते लिंक आहे त्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे। त्यासाठी पासवर्ड आहे, पासवर्ड हा तुम्हाला व्हिडिओमध्येच भेटून जाईल। त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहायचा आणि समजून घ्या। एंगेजमेंट इन्व्हिटेशन कार्ड बनवण्यासाठी तुम्हाला पिक्सल लॅब आहे ते ओपन करून घ्यायचं आहे, तुम्हाला प्ले स्टोरवर भेटून जाईल। तर आपल्याला फाईल आहे ती ॲड करायची, .plp नावाची एक फाईल दिलेली आहे तुम्हाला, त्या लिंकमध्ये ते ॲड करायची। ॲड करण्यासाठी तुम्हाला इथं वरती 3 डॉट दिसतात, त्याच्यावर क्लिक करा। ओपन .plpचे ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करा। क्लिक केल्यानंतर इथं वरती परत न्यू विंडो ओपन झाल्यावर इथं .plpचे ऑप्शन वरती सर्वात तुम्हाला दिसेल, तिथं क्लिक करायचं आहे आणि जिथं तुम्ही फाईल ती एक्सट्रॅक्ट केलेली असेल त्यामध्ये ती PLP फाईल आहे तुम्हाला याच्यात ॲड करून घ्यायची आहे। तर PT इंग्लिश वेडिंग तुम्हाला इथं इंग्लिश एंगेजमेंट कार्ड -1 नावाची एक फाईल दिसेल, त्या तुम्हाला क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथं ओपन अँड ॲड करून घ्यायची आहे। तर मी इथं डायरेक्ट ओपन अँड ओनली करून घेतोय। तर डायरेक्ट मी इथं फाईल ॲड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एडिटिंगसाठी आलेली असेल। तर तुम्हाला एडिटिंग काय करायचं, तुमचे जेवढे काय आपण टेक्स्ट दिलेले आहेत ते इथं टेक्स्ट आहेत ते एडिट करून घ्यायचे। जेवढे काही टेक्स्ट दिलेले आहेत ते तुम्हाला सर्व अनलॉक आहेत, त्याचे टेक्स्टवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट इथंच असं एडिटच्या ऑप्शनवर जाऊन एडिट करू शकता। तर आपण हा बॅकग्राऊंड तो आहे, बॅकग्राऊंड याच्यातच बनवलेला आहे। तर इथं लेअरमध्ये गेलं तर आपण बघू शकता तुम्ही बॅकग्राऊंड इथं म्हणजे काय वॉटर कलर आणि काय बॉर्डर लाईन आहे ते ॲड करून अशा प्रकारचा बॅकग्राऊंड आहे तो बनवलेला आहे। तर बॅकग्राऊंड आपण याच्यातच तयार केलेला आहे। अशा प्रकारे तुम्हाला इथं सर्व टेक्स्टचा मॅटर आहे तो ॲज इट इज इथं तुम्ही डायरेक्ट अशा प्रकारे एडिट करू शकता। तर तुम्हाला इथं टेक्स्टवर क्लिक करायचं आहे, इथे एडिटच्या ऑप्शनवर यायचं आणि इथं जो काही टेक्स्ट आहे तो बॅक स्पेस घेऊन इथं तुमचा जो काही टेक्स्ट आहे तो पहिला कॅपिटल त्याचं लेटर करून त्याचं टेक्स्ट आहे तो टाईप करून घ्यायचा आहे। तर मग अशा प्रकारे एक सिंपलसा टेक्स्ट आहे तो टाईप करून घेतला आणि त्याच्या खालचा जो टेक्स्ट आहे तो इथं तो टेक्स्टला क्लिक करून इथंच तुम्ही एडिट करून घेऊ शकता। तर जेवढे काही टेक्स्ट दिलेले त्याला फॉन्ट आणि म्हणजे काही कलर वगैरे ॲड केलेले आहेत। तर तुम्हाला याचा फॉन्ट वगैरे चेंज करायचं तर त्या टेक्स्टला तुम्हाला क्लिक करायचं आणि इथं ABच्या ऑप्शनवरून तुम्ही माय फॉन्टमध्ये जाऊन फॉन्ट इथं ॲड करून घेऊ शकता। तर हे फॉन्ट कसे ॲड करायचे आणि तो यूज कसा करायचा त्यावर एक व्हिडिओ बनवलेला तो तुम्ही पाहू शकता। तर इथं मी एक फॉन्ट सिंपलसा ॲड करून घेतो आहे। तर अशा प्रकारचा तुम्ही फॉन्ट आहे ते वेगवेगळ्या टाईपचे फॉन्ट आपण दिलेले आहेत ते तुम्ही याच्यात चेंज करू शकता। आणि त्याचा जो कलर तुम्हाला चेंज करायचा असेल तर आपण त्याला एक टेक्स्चर दिलेला आहे, त्या टेक्स्चरवर क्लिक करून तो टेक्स्चर आहे तो डिलीट करून टाकायचा आणि तुमचा जो कलर वगैरे असेल तो कलर चेंज करून घ्यायचा आहे। कलर ॲड करू शकता किंवा तुम्ही इथं टेक्स्चरसुद्धा ॲड करून घेऊ शकता। तर टेक्स्चर ॲड केला तर तुमचा टेक्स्ट आहे तो आकर्षक असा दिसून जाईल। आता मी काय खाली तुमची डेट वगैरे असेल त्या डेटवर क्लिक करतो आहे। एडिटच्या ऑप्शनवर तुमचा डेट असेल इथं अशा प्रकारे बॅक स्पेस घेऊन इथं टाईप करून त्याला ओके करून घ्यायची आहे। घेतल्यानंतर परत खाली तुम्हाला इथं टाईम दिलेला आहे, तर टाईमवर क्लिक करून इथंच तुम्ही टाईमसुद्धा ॲड करू शकता। तसेच इथं जे काही प्लेस व्हेन्यू प्लेस आहे तिथं तुम्ही एडिटच्या ऑप्शनवर जाऊन तुमचं जे काही प्लेस आहे इथे टाईप करून तुमचा जो ॲड्रेस आहे तो इथं टाईप करून त्याला एडिट करू शकता। त्याचा फॉन्ट वगैरे चेंज करायचा असेल तर चेंज करू शकता। त्याच्यामध्ये आपण टेक्स्टचे जे काय टेक्स्टला डिवायडर लाईन लावलेले आहेत ते तुम्ही ॲड करून तुमचे जे चेंज आहेत ते चेंज करून दुसऱ्या ते ॲड करू शकता। तर आपण जे काही तुम्हाला याच्यात वेडिंगचे जे काही मटेरियल वगैरे दिलेले आहेत त्याच्यावर एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही व्हिडिओसुद्धा पाहू शकता। तर हे सर्व तुमचं एडिटिंग झाल्यानंतर तुम्हाला इथं जे एक शेअरचं बटन दिसतं त्याच्यावर क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर इथं जी काही कस्टमच्या जागी तुम्हाला इथं अल्ट्रा करून घ्यायचं आहे आणि इथं सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे तुमची जी काही कार्ड आहे त्या अशा प्रकारे तुम्ही एडिट करू शकता आणि HD सेव्ह करून घेऊ शकता। तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।